एका छोट्याशा गावाजवळ मोठं वडाचं झाड होतं. त्या झाडावर एक लहानशी चिमणी आनंदाने राहत होती. रोज सकाळी ती किलबिल करत उडायची, दाणे गोळा करायची आणि सगळ्यांची प्रेमानं वागायची. त्याच झाडावर एक कावळा पण राहत होता. तो खूप हुशार होता, पण थोडासा गर्विष्ठही. तो चिमणीला नेहमी म्हणायचा, "तू इतकी लहान आहेस, तुला काय कळतं जगातलं?" चिमणी हसून उत्तर द्यायची, "आकार नाही, विचार मोठे असायला हवेत." एक दिवस गावात भीषण उन्हाळा पडला. पाणी मिळणं कठीण झालं. चिमणी रोज थोडं थोडं पाणी एका मडक्यात साठवू लागली. कावळा मात्र हसत म्हणाला, "एवढ्या थोड्या पाण्यानं काय होणार?" काही दिवसांनी सगळीकडचं पाणी संपलं. कावळा तहानं हैराण झाला. तो चिमणीकडे आला आणि म्हणाला, "मला पाणी मिळेल का?" चिमणी म्हणाली, "नक्की, पण मेहनत आणि शहाणपण हवं." तिनं कावळ्याला दगड टाकून पाण्याची पातळी कशी वाढवायची ते दाखवलं. कावळ्याला आपली चूक कळली. तो म्हणाला, "आज तू मला मोठा धडा शिकवला." त्या दिवसापासून कावळा नम्र झाला आणि दोघंही चांगले मित्र बनले.